नमस्कार गाववाल्यांनो, मी संजना भोगले माझ्या मालवणी कवग्या ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत करते। तर आज असा दत्त जयंती आणि आज आम्ही आमच्या वाडीत असलेल्या श्री दत्त महाराजांच्या एका स्थळावर जाणार असो आणि त्या ठिकाणी दरवर्षी दत्त जयंती साजरी केली जाता। त्या ठिकाणी आम्ही दर्शनासाठी जातो। तर थै गेल्यानंतर तुमका थैली पूजा, तिकडची असणारी गर्दी, महाप्रसाद हे सगळं आम्ही दाखवतोय। चला तर मग जाऊया दत्त जयंती। तर आता थोड्याच वेळात आम्ही थै पोहोचतलो। हे बघा, तर तुमका आता दत्त गुरूंचा नामस्मरण ऐका घेत असात। आता आम्ही खूप जवळ पोहोचलो। अशी थोडीशी रानातून वाटा, खूप झाडाबिडा असत थंय आणि त्याच्यानंतर इकडे आपण आता पोहोचलो। बघा समोर दिसता ताच या ठिकाणा ज्या ठिकाणी आमच्या वाडीत दत्त जयंती साजरी केली जाता। चला दाखवतोय। श्री दत्त गुरूंचा नामस्मरण ऐकल्यावर खूप प्रसन्न वाटला। तर आता या ठिकाणी आम्ही पोहोचलो। तर तुमका दाखवतोय की आता कशा प्रकारे इकडे सगळी मॅनेजमेंट केलेली आहे। सगळा अगदी व्यवस्थापन अगदी मस्तपैकी केलेला आहे। बघा इकडे अगोदर म्हणजे काहीच नसता। जेव्हा दत्त जयंती साजरी करूची असता त्याच्या आधीपासून इकडे सगळी म्हणजे तयारी करू सुरुवात करतात। हे बघा, म्हणजे मंडप घालणे किंवा खाली शेण सारवून जमीन तयार करणे, महाप्रसादासाठी बसण्यासाठी लोकांका जागा तयार करणे। हे बघा, आणि त्याशिवाय इकडे असे छानपैकी मंडप घालून सगळं डेकोरेशन केलेला, लाइटिंग केलेली आहे थोडीफार। हे बघा, इकडे सगळी महाप्रसादात बसण्यासाठीची जागा करून त्या ठिकाणी वर छत सुद्धा मांडलेला असा, छत तयार केलेला बसण्यासाठी। हे बघा, तर पूर्ण कसाल गावातून या ठिकाणी महाप्रसादासाठी आणि दर्शनासाठी मंडळी येतात। आता थोड्याच वेळात तुमका आणखी गर्दी दिसतली। हे बघा, तर अशा प्रकारे इकडे महाप्रसादाची पंक्ती वाढण्यात इले आहेत। आता आम्ही आताच इल्यामुळे आधी दर्शनाच्या रांगेसाठी उभी राहिलो। हे बघा, इकडे रांगोळी वगैरे पण छान काढलेली आहे। इकडे चुली मांडलेले आहेत देवाचं नैवेद्य बनवण्यासाठी। म्हणजे पूर्णपणे इथे असा पूर्ण निसर्गाच्या सानिध्यात हा कार्यक्रम होता। घनदाट अशी झाडांच्या ठिकाण आहे सर, घनदाट अशी झाडं आहेत, मोठी मोठी झाडं आहेत आहे सर। हे बघा, पूर्णपणे निसर्गाच्या सानिध्यात हा कार्यक्रम केला जाता आणि खूप मस्त असो थंडावो असता आहे सर, गारवो असता एक प्रकारचो, एक प्रसन्नता ह्या वातावरणात निर्माण झालेली असता। तर आता या ठिकाणी आम्ही सर दर्शनासाठी रांगेत उभी असो। बघूया अजून किती वेळ लागता। तर गाववाल्यांनो, या ठिकाणी ह्या असा नामस्मरणासाठी जागा तयार केलेली आहे। आता हे माईक वगैरे घेऊन या ठिकाणी नामस्मरण करण्यासाठी मंडळी बसली आहेत। हे बघा, खूप असा प्रसन्न आणि शांत वाटता नामस्मरण ऐकान, खूप मस्त वाटता मनाकडे। तर इकडे पूर्ण ह्या असा झाडांच्या त्या म्हणजे गर्दीत ही जागा तयार करून इकडे असं छान असं मंडप घालून या ठिकाणी ह्या थोडाफार डेकोरेशन केलेला असा, थोडी लाइटिंग केलेली आहे। हे बघा, तर त्या ठिकाणी आम्ही आता आत इल्यानंतर तुमका दाखवतोय की कशा प्रकारे इकडे देवाची पूजा मांडली आहे आणि पूजेच्या ह्या ठिकाणी नामस्मरणासाठी जागा केलेली आहे। हे बघा, दर्शनासाठी अजून भाविक येतच असत, गर्दी काही कमी होत नाही।
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकतास की श्री दत्तगुरू महाराजांच्या पूजेच्या ठिकाणी अशी सुंदर अशी फुलांची सजावट केलेली आहे. काही भाविक नारळ देऊन, काही भाविक गोडधोड देऊन, काही फळावळ देऊन आपली मनोकामना देवापुढे मांडतात आणि ती पूर्ण होऊन दे असा गाराणा घालतात. देवाची पूजा मनोभावे करणा म्हणजे किती मानसिक समाधान असता ह्या कोणाक सांगूकच नको. प्रत्येक भाविक आपला काही ना काही गाराणा घेऊन देवापुढे मांडितच असता. तर आता श्री दत्तगुरू महाराजांच्या दर्शनानंतर आम्ही गेलो ती महाप्रसादाच्या प्रतीक्षेत. आता या ठिकाणी महाप्रसाद वाढलो जाता. तर या ठिकाणी येणारो प्रत्येक भाविक ह्या स्वादिष्ट अशा महाप्रसादाचो मनसोक्त आनंद घेत जेवत होतो. तर ह्या दत्त जयंतीच्या कार्यक्रमात सनातन संस्थेच्या काही मंडळींनी आपल्या काही वस्तूंचा प्रदर्शन सुद्धा मांडलेला होता. सनातन संस्थेचा वर्तमानपत्र, देवभक्तीची काही पुस्तका, साबण, अगरबत्ती अशा प्रकारचे त्याच्यात वस्तू होती. आता या बाजू महाप्रसाद घेणाऱ्यांची संख्या खूपच वाढली आहे. थोडीफार गर्दी जाणवता इकडे. ही बघा, या ठिकाणी महाप्रसादासाठी भरपूर गर्दी दिसता आपल्यात.
या संपूर्ण कार्यक्रमाचा व्यवस्थापन अगदी शांततेत आणि नीटपणे पार पडताना दिसतं. तर आता आपण जाऊया महाप्रसादाच्या कक्षात. तिकडे बघूया कशी काय मॅनेजमेंट असा ती. हे बघा, इकडे पाण्याची टाकी वगैरे ठेवलेली आहेत. त्यानंतर इकडे हे जेवणाचे सगळे टोप दिसतात मोठे मोठे. इकडे भाताची इकडे रास असा, म्हणजे भात असो केळीच्या पानावर ओतून ठेवला आणि तो तिकडूनच नेऊन भक्तांका वाढलो जाता. हे बघा, ह्या वरण असा, ही उसळ असा. इकडे सोजी केलेली आहे रव्याची. अशा प्रकारे इकडे सगळा ह्या व्यवस्थापन केलेला कार्यक्रमाचा. हे बघा, हे असा भोजन कक्ष. इकडनं बाहेर ह्या चुलींवर हे मोठे मोठे टोप उतरले गेले आहेत. या ठिकाणी भाताचं टोप ठेवलेलो पुन्हा एकदा भात शिजवतात. हे बघा, आचारी असत थैसर, ते पण इथलेच माणूस असतात. म्हणजे सगळ्यांनी मिळून ह्यो कार्यक्रम अगदी व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी मेहनत घेतलेली असा. हे बघा, त्यानंतर इकडे वाढूचा काम जोरदार चालूचा. आणि इकडे हे आमची महिला मंडळ इकडे बसून ताटं स्वच्छ करतात. हे बघा, तर आता या ठिकाणी भोजन व्यवस्था, महाप्रसादाची व्यवस्था अतिशय जोखमीन हाताळली जाता. हे बघा, कोणाक काही कमी पडताना याची खबरदारी घेतली जाता. अगदी शांततेत ह्यो कार्यक्रम सुरळीतपणे आणि व्यवस्थितपणे पार पडता. तर गाववाल्यानो, ह्या चित्र असा आपल्या गांगोची राईच्या परमपूज्य बालब्रह्मचारी बाळाभिवा सावंत महाराजांचा. तर या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर प्रसादाची व्यवस्था केलेली असा. इकडे प्रसाद वाटप केला जाता, तीर्थ आणि प्रसाद. तर या ठिकाणी असलेली वाद्य बघून माझ्या जिलाक ती वाजवचो मोह काय आवारलो नाही, म्हणून तेका थोडा वेळ ती वाजव पाठवलं.
तर अशा प्रकारे आज दत्त जयंतीच्या दिवशी आम्ही सगळ्यांनी श्री दत्तगुरू महाराजांचा दर्शन आणि महाप्रसाद घेऊन घराची वाट धरलो। तर गाववाल्यानो, तुमका ह्यो माझो दत्त जयंतीचो व्हिडिओ कसो वाटलो? जर आवडलो असात तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रपरिवारात शेअरसुद्धा करा। आणि हां, अजूनही जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असात तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण असेच आपल्या कोकणातले नवीन नवीन व्हिडिओ मालवणीतसून तुमका ऐकाक आणि बघूक मिळतले। चला तर मग भेटाया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओत। तोपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद।